नमस्कार सर्वांना. सीमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दररोज आपण नाश्त्याला पोहे, उपीट किंवा डोसे खाऊन जर कंटाळलो असेल तर अगदी साधी आणि सोपी अशी मी रेसिपी करत आहे. हे जे आहेत हे आपल्या शिळ्या भाकरीचे तुकडे किंवा भाकरीचा चिवडा मी करत आहे. चमचमीत असे लागणारे आणि सर्वांच्याच आवडीचे भाकरीचे तुकडे. आणि इथं पहा आता कृती. इथं मी एक भाकरी घेतलेली आहे आणि या भाकरीचे आपल्याला मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि हे जे तुकडे आहेत हे आपण हातानंच करणार आहोत, कारण जेव्हा तुम्ही मिक्सरचा वापर करून हे तुकडे करता त्यावेळेस तो फारच बारीक असा चुरा होतो. त्यामुळं हे भाकरीचे तुकडे करताना हे आपल्याला हातानेच करून घ्यायचे आहेत. आणि इथं पाहू शकताय तुम्ही, मी असे मोठे मोठे असे भाकरीचे तुकडे पहिल्यांदा करून घेते आणि आपल्याला ह्याच्यावर जो आहे तो पाण्याचा सपकारा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून हे भाकरीचे तुकडे जे आहेत ते व्यवस्थित असे केले जातील. आता इथं माझे भाकरीचे तुकडे जे आहेत ते करून झालेले आहेत आणि यावर आपण थोड्या पाण्याचा सपकारा मारून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की भाकरी जी आहे ती आपली छान मऊ अशी होते आणि भाकरीचे तुकडे छान असे करता येतात. आपण नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार करून खातो, पण जसे आपल्याला चमचमीत पदार्थ आवडतात तसे गोडही पदार्थ खाल्ले जातात, पण वेगळा. आणि जर तुम्हाला साधा नाश्ता जर करायचा असेल तसे भाकरीचे तुकडे किंवा भाकरीचा चिवडा किंवा चपातीचे तुकडेही आपण करू शकतो. नेहमीच आपण एकसारखे पदार्थ खाऊन कंटाळतो, त्यावेळेस वेगळा असा हा पर्याय छान असा आहे. इथं कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि त्या तेलामध्ये मी 1 चमचा एवढी मोहरी घालते आणि मोहरी पूर्ण तडतडल्यानंतरच यामध्ये 1 चमचा एवढे जिरे घालून घ्यायचे आणि यावरच थोडे शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आणि शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जेव्हा तुकडे तयार केलेले खातो त्यावेळेस शेंगदाणा हा छान असा खमंग असा तळलेला असला की तुकड्याची चव अजून वाढते. आणि इथं मी थोडा कढीपत्ताही यामध्ये घालून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला 1 कांदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो आपल्याला छान असा भाजून यामध्ये घ्यायचा आहे आणि कांदा भाजताना आपल्याला तो सतत हलवत राहायचा आहे. आणि या कांद्याला मी थोडी वाफ आणून घेणार आहे आणि यासाठी आपण थोडासा कांदा झाकून ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्याला तो छान असा परतून घ्यायचा आहे. आणि परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची आहे, जेणेकरून हा कांदा जो आहे तो छान असा भाजला जाईल. आणि एकसारखा आपल्याला हा कांदा जो आहे तो हलवून घ्यायचा आहे. आणि इथं मी अर्धा चमचा एवढी हळद घालते आणि 1.5 चमचा एवढा मी काळा मसाला घालते. अर्धा चमचा एवढा लाल पूड मी घेतलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. आणि हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून हा जो कांदा आहे याला सर्व बाजूने असा हा मसाला लागेल. आणि छान असं परतल्यानंतरच आपण यामध्ये भाकरीचे बारीक करून घेतलेले जे तुकडे आहेत ते यामध्ये घालणार आहोत. आणि भाकरीचे तुकडे घातल्यानंतर हे आपल्याला सर्व साहित्य आहे ते हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाकरीला व्यवस्थित हा सगळा मसाला जो आहे तो लागला जाईल. आणि यासाठी आपल्याला व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे. आणि आपण जेव्हा भाकरीचे तुकडे करतो त्यावेळेस भाकरी ही आपल्याला शिळीच घ्यायची आहे, किंवा तुम्ही सकाळी केलेली भाकरी जी आहे त्याचा वापर केला तरीही चालू शकतो. जर तुम्हाला संध्याकाळी खायचे असतील तर तुम्ही सकाळच्या भाकरीचेही तुकडे करू शकता. आणि यावरच आपल्याला थोडा पाण्याचा सपकारा मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली ही जे भाकरीचे तुकडे आहेत ते छान झाकण ठेवल्यानंतर वाफवले जातील. यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा सपकारा मारून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. आणि जे आपला जो शेतकरी राजा आहे हे तो धान्य पिकवण्यासाठी फार कष्ट घेतो. यासाठी आपण जे आपल्याला मिळतं ते अन्न आपण अजिबात ही वाया घालवणं बरं नाही. यासाठी आपण प्रत्येक अन्नाचा जो आहे तो व्यवस्थित असा वापर करणंही तेवढंच गरजेचं असतं. आणि यावरच मी घालते 1 चमचा एवढी साखर. जर तुम्ही चमचमीत खाणारे असाल तर साखर नाही घातली तरीही चालू शकतं, पण साखरेमुळं या भाकरीच्या तुकड्यांचा जो तिखट आणि साखर याचा किंवा मीठ घातलेलं आहे याचा बॅलन्स असा येतो आणि चव फार छान लागते. यासाठी इथं मी साखरेचा वापर केलेला आहे. आणि इतर जे पदार्थ नाश्त्याचे आहेत हे जर खाऊन जेव्हा आपल्याला कंटाळा येतो तेव्हा आपले साधे पदार्थ आपल्याला चविष्ट असे वाटतात. आणि भाकरीचे तुकडे म्हणजे काय पर्वणीच.
जेव्हा आपण हे भाकरीचे तुकडे व्यवस्थित तिखट आणि मीठ आणि इतर पदार्थ घालून करतो त्यावेळेस ते चवीला फार छान असे लागतात. आणि इथं माझे भाकरीचे तुकडे जे आहेत किंवा भाकरीचा चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून तो आपण सर्विंगसाठी सर्व केलेला आहे. आणि भाकरीच्या तुकड्यासोबतच तुम्ही ताजं ताक किंवा दह्यासोबत याचा आस्वाद घेऊ शकता. कशी वाटली ही आपली पारंपरिक रेसिपी? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.